जयशेठ कोलकरी आणि आमच्या मंडळासाठी 10,000 रुपयाची देणगी दिलेली आहे. मंडळ त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जयशेठ कोलकरी आणि आमच्या मंडळाला 10,000 रुपयाची देणगी दिलेली आहे. मंडळ त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. अशी दुसरा माहिती अंतर आता होणारा सामना अखिलेश्वर रोड वर्सेस कावडकरवाडी लांजा. 4 ओव्हरचा सामना. 4 ओव्हर. कृपया दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. हा सामना 4 षटकांचा राहील. 1 ओव्हरचा पॉवर प्ले षटक असेल. आपला निर्णय कळवायचा आहे. यासिन लांबे यांनी मंडळाशी संपर्क साधायचा आहे. नगरपंचायतला 2 वार्ड. नगरपंचायतला 2 वार्ड. नगरपरिषदला 1 वार्ड. म्हणजे कुठले नगरसेवक असतो ना. आता कावडकरवाडी 1 ठेवली तर दुसरी कुठली तर वाडी मराठवाडी 2 वाडी. 15 नंबर 16 नंबर वाडी केले. नाही तसा नाही शाबराव भाई, तसा नाही ते. अखिलेश्वर रोड वर्सेस कावडकरवाडी लांजा. मेन पंच आसिफ बरमारे. स्कोर लेग कोण सोहेल जातोय. स्कोर लेग पंच सोहेल बरमारे. कालचे मॅच विनर प्लेयर सोहेल बरमारे.
ऋण संघाने आपल्या लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. सिंगल सिंगल तो निकाल. अतुलेश्वर ऋण संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. 12वा खेळाडू साटोली संघाचे हार्ड हिटर नदीम बारमारे. नाव तिथे दे, तिथे टाकायचे. तुला बघून काय मिळणार आहे? उगाच काय तरी तिथे काय काय तुला काय तिथे अर्धा किलो तांदूळ, पाव किलो डाळ, आई जवारा. क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. सामन्याला आधी घोषित झालंय. मंडळाचे कार्यकर्ते आणि लाईनमनची जागा घ्यायचे. फैजान वनू लाईनमनची जागा घ्यायचे. अलगश वरमारे कालचे मॅच विनर बॅट्समन यांनी लाईनमनची जागा घ्यायचे. लेग साईडला जावा, जावा मॅच चालू व्हायच्या आधी जावा ना. लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. मेन पंच सोहेल बरमारे, अजित रकांगी यांचं स्वागत होत आहे मैदानामध्ये. मंडळ त्यांचे आभार. लाईनमन अल्बगेश बरमारे यांनी आपली जागा घ्यायची. सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. सोहेल बरमारे सामन्याला आधी घोषित झालाय. सगळे लाईनमननी आपली जागा घ्यायची. राजू बाणे यांचं स्वागत होतंय मंडळातर्फे. त्यांचे हार्दिक स्वागत. लाईनमनच्या भूमिकेत राजू बाणे. संघाकडून पहिले षटक अखिलेश ऋण संघाकडून पार्थ गांधी मॅन फ्रॉम रत्नागिरी. उत्कृष्ट असे गोलंदाज राष्ट्रपती खेळाडू. स्ट्राईकला ते गणेश, स्ट्राईकला सौरभ. खावडकरवाडी लांडे संघाकडून पुन्हा एकदा पार्थ. गणेश चांगल्या पद्धतीचा चेंडू. थोडस गचाळाचं क्षेत्ररक्षण.
उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता तो पार्थ गांधी आणि निर्धाव प्रकारचा चेंडू होता. पण गटार क्षेत्ररक्षणामुळे एक धाव मिळते. संघाचं खातं खोललं जात आहे एका धावेने. गणेश वैयक्तिक खातं खोलतोय एका धावेने. उत्कृष्ट असा चेंडू स्लोवर वन. अष्टपैलू खेळाडू रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्याचं नाव पार्थ गांधी. उत्कृष्ट असे गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी पुन्हा एकदा गणेश. चांगल्या प्रकारचा चेंडू काही समय संबंधाला चेंडू गणेश याला उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात ते पार्थ आपल्या संघासाठी. खणखणीत असा चौकार गणेशाच्या बॅटमधून. या 4 धावांनी संघाची वाढती धावसंख्या बिनबाद 6. लाईनमन अल्बगेश बरमारे यांनी आपली जागा घ्यायची. महमूद बरमारे लाईनमन यांनी आपली जागा घ्यायची. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचं तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण असलेल्या संघाकडून. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात ते पार्थ आपल्या संघासाठी. गणेश वैयक्तिक 5 धावांवरती खेळत आहेत. त्याच्यामध्ये एक खणखणीत असा चौकार लगावलाय तो गणेश याने. चांगल्या प्रकारचा चेंडू पटवलेला आहे तो गणेश याने. 2 धावा मिळत आहेत. या 2 धावांची संघाची धावसंख्या 1 षटकाच्या अखेरीस बिनबाद 8. हा एकच षटक पॉवर प्लेचं राहील. सर्कलमध्ये 4 प्लेयर सर्कलमध्ये राहतील. 4 प्लेयर सर्कलमध्ये. सफवान बारगीर उत्कृष्ट असे गोलंदाज. चांगल्यापर्यंत ठेवलेला चेंडूला पेसली मारेशावर. पंचाने आपला निर्णय कळवायचा आहे. चंद्रकांत बडेकर माजी जबरदस्त संघाचे अध्यक्ष यांचं आगमन होते. मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. हे नदीम आतल्या वयला लागला असेल तर 2 धावा. तर चेंडू आतल्या वयला लागला असेल आणि तसंच रिटर्न पाठी आला असेल तर 2 धावा. बाहेरच्या वयला लागला असेल तर 6 धावा असतील. चांगल्यापर्यंत ठेवलेला
चेंडू जातो सीमारेषेजवळ 4 धावांसाठी. खणखणीत असा चौकार येतोय तो सौरवाच्या बॅटमधून. या 4 धावांची संघाची धावसंख्या बिनबाद 18. थोडसा मागडा असं षटक सफवानी यांचा. उत्कृष्ट असा चेंडू सफवान यांचा. जरा हलव रे. पुन्हा एकदा सफवान. चेंडू जातो गॅप मध्ये. 1 धाव होते. दुसरा धावाचा प्रयत्न. 2 धावा पूर्ण. जरा पंच जाता करणा बदलू दे जा. ए नदीम जा. 23. संघाकडून तिसरं षटक वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत ते बॉलर्स नेम शुभम. एक 12वा खेळाडू रुईन संघाने आपलं पाठवायचंय. शुभम. सौरव याला 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 23. हा घेऊन उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता तो शुभम याने. बॅट्समन नेम एक 12वा प्लेअर पाठवले होते. आयकॉन प्लेअर राहुल मोरे. पुन्हा एकदा शुभम. चांगल्यापर्यंत ठेवलेला चेंडू होते सीमारेषा पार 6 धावांसाठी. खणखणीत असं षटकार येते तो राहुल याच्या बॅट मधून 6 धावाने खातं खोलतोय. कृपया लाईनमननी बाउंड्री लाईनच्या बाहेर राहायचं आहे. प्लेअरला अडथळा होईल असं राहू नये. या षटकारांनी संघाची धावसंख्या 1-32.
काय बघतो मला मारू उसको भी मारूंगा तो भी बोलेंगे लाल मुगल हो जरा पुन्हा एकदा शुभम. ते मधु योगेश. बघूया वैयक्तिक किती धावून आपल्या संघासाठी योगदान देत आहेत. बॅट्समॅन वलीद यांनी आपली जागा घ्यायची. योगेश उत्कृष्ट असा लागलेला चेंडू, काहीसा न समजणारा चेंडू. योगेश याला उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात ते मधुकर जाधव आपल्या संघासाठी. दोन चेंडू मिळवा लागलेत. उत्कृष्ट असा चेंडू टाकला तो योगेश याने, सॉरी मधुकर याने. उत्कृष्ट गोलंदाजी करतात मधु आपल्या संघासाठी. चांगल्या पद्धतीने पटवलेला चेंडू, चेंडू तो सीमारेषा पार. षटकार 6 धावांसाठी. या 6 धावांची संघाची धावसंख्या 2:40. शेवटच्या षटकातील 2 चेंडू शिल्लक. शेवटच्या षटकातील 2 चेंडू शिल्लक. उत्कृष्ट अशी फलंदाजी करते ती योगेश. वैयक्तिक खातं बोलते 6 धावांनी. चांगल्यापर्यंत पटवलेला चेंडू. फलंदाज वाजवतो. उत्कृष्ट असा झेल पकडलाय तो पार्थ याने. उत्कृष्ट गोलंदाजी करतायत ते मधुकर जाधव आपल्या संघासाठी. या षटकामध्ये मधुकर जाधव यांनी 6 बॅट्समॅनने अरे फलंदाजीचं नाव सांगायचंय. एक 12 प्लेयर पाठवायचे. मिलिंद म्हणजे किती धावांचं योगदान देतात ते मिलिंद. यंदा धावशी देतोय मिलिंद. स्वर चेंडू अतिरिक्त धावसंख्येत भर पडते. संघाची वाढती धावसंख्या 3:41. अनिकेत राहुल राहुल बघूया षटकार मारतात की चौकार. स्वयं चेंडू अतिरिक्त धाव मिळते. अतिरिक्त धावसंख्येत भर पडते. चांगल्यापर्यंत ठेवलेला चेंडू
चेंडू जातो सीमारेषा पार. षटकार 6 धावा मिळत आहेत. षटक पार्थ गांधी सपोर्ट बारगीर जर दोघं मैदानात राहिलेत तर आव्हान शक्य होईल. बाहेर जाते बुवा, त्याच बोलतो ना बाहेर जाते बुवा. मग आता मग आम्ही अंपायरिंग घेऊन मेनपंच आता बरमारे लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. बाटली बिटली बघा एखादी. गणेश संघाकडून पहिलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतात ते गणेश. चांगल्यापर्यंत ठेवलेला चेंडू सीमारेषे जवळ 4 धावांसाठी उत्कृष्ट असं खणखणीत बॅट बनून निघाला चौकार. पार्थ याच्या बॅट मधून वैदिक खातं बोलतोय. पार्थ संघाचं खातं बोललं जाते. 4 धावांशी खणखणीत असा चौकार मारला तो पार्थ याने. गणेश यांचं स्वागत केलंय ते चौकाराने श्री. उत्कृष्ट अशी फलंदाजी. चांगल्यापर्यंत ठेवलेला चेंडू. 1 धाव मिळते. दुसरं एक धाव मिळते. पार्थ जेवढा वेळ मैदानात राहील तेवढा सामना लवकर जिंकता येईल. ऋण संघाला पुन्हा एकदा गौरव. बघूया संघासाठी किती धावांचे योगदान देते. चांगल्या पद्धतीने पटवलेला चेंडू. 1 धाव मिळते. उत्कृष्ट फलंदाजी करतात ते पार्थ.
चांगल्या प्रकारे पटवलेला चेंडू, चेंडू जातो सीमारेषा पार, षटकार, खणखणीत असा षटकार. या 6 धावांची संघाची वाढती धावसंख्या 12. चांगला समाचार घेतात ते पार्थ गणेश यांचा. उत्कृष्ट फलंदाज आहेत ते पार्थ. पुन्हा एकदा चांगल्यापर्यंत पटवलेला होता चेंडू, फलंदाज बाद होतोय पार्थ. सफवान बघूया संघासाठी किती धावांचे योगदान देत आहेत ते सफवान. गणेश क्लीन बॉल, सफवान बाद होतोय 0 धावसंख्येवरती. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 12. 0 धावेवरती बाद होतोय तो सफवान. बरोबर याच्यात दिसतंय, दिसतो वाईड आहे की नाही. युट्यूबला दिसते, चेक करायला सांगायचा. संघाकडून दुसऱ्या षटक वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन येते ते सौरभ. पुन्हा एकदा गौरव. झेल सुटतोय थोडस गटाळाचं क्षेत्ररक्षण योगेश यांचं. एक धावची संघाची धावसंख्या होते 1-13. जर सामना जिंकायचा असेल तर अखिलेश्वर संघाला 17 चेंडू आणि 36 धावांची आवश्यकता. स्वतः कर्णधार मैदानामध्ये मधुकर जाधव. बघूया किती धावांचे योगदान देतात. चेंडू येतो डिक्लेरेशन मध्ये, 1 धाव मिळते. संघाची धावसंख्या झाली ती 1-14. चांगल्यापर्यंत बोललेला चेंडू, 1 धाव मिळते.
तू काहीसा न समजणारा चेंडू गौरव याला निर्धाव चेंडू जाते. बॉटलला केलं उधर एक 10 रुपये बॉटल उठा चांगल्या प्रकारे पटवलेला चेंडू एक धाव मिळते. एक गलास लेके जा रहे उधर से. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. चांगल्यापर्यंत पटवलेला चेंडू एक धाव मिळते. पी एक धाव मिळते. उत्कृष्ट असे गोलंदाज लांजा तालुक्यातील नंदू. रातुल स्वर चेंडू अतिरिक्त धावसंख्येत भर पडते. संघाची वाढती धावसंख्या 19. 11 चेंडू 3 धावांची गरज. धावचित होते तो गौरव. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत ते नंदू आपल्या संघासाठी. बॅट्समनचं नाव काय? बाबू. बाबू बघूया किती धावांचे योगदान देतात आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा नंदू. निर्धाव स्वरूपाचा चेंडू कायचा न समजणारा चेंडू बाबू यांना. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत ते नंदू आपल्या संघासाठी. चांगल्या प्रकारचा तुटवलेला चेंडू एक धाव मिळते. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. 2 धावा मिळत आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या 22. पुन्हा एकदा नंदू. चांगल्या प्रकारे पटवलेला चेंडू सीमारेषेजवळ. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण होते ते
लांजा खावडकरवाडी संघाकडून खणखणीत असा फटका लगावला होता तो बाबू याने. एक चेंडू शिल्लक या षटकातील. या षटकातील एक चेंडू शिल्लक. एक स्वर चेंडू टाकला होता. एक चेंडू शिल्लक आहे. अरे 5 बॉल झाले, 5 बॉल. एक स्वर चेंडू टाकला होता. 5 चेंडू झालेले आहेत. कोणच्या उत्कृष्ट असा झेल पकडलाय तो गणेश याने. फलंदाज बाद होतोय तो बाबू. खारेपाटण संघाचे संघ मालक असलम काजी यांचं स्वागत होतंय. मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. बॅट्समन नेम तन्मय. उत्कृष्ट असा फटका सजवलाय तो तन्मय याने. 6 धावांसाठी खणखणीत असा षटकार मारतो तो तन्मय. षटकारांची संघाची धावसंख्या होती ती 4 बाद 29. 4 चेंडू आणि 20 धावांची गरज अखिलेश्वर ऋण संघाला. पुन्हा एकदा चेंडू. चेंडू तो सीमारेषा पार. षटकार. 2 चेंडूवरती 2 षटकार लगावले ते तन्मय याने. उत्कृष्ट अशी फलंदाजी करतात ते अखिलेश्वर ऋण संघाकडून. सलग 2 चेंडूवरती 2 षटकार लगावले ते तन्मय याने. 3 चेंडू आणि 14 धावांची गरज. 14 पाहिजे. 3 चेंडू आणि 14 धावा. उत्कृष्ट अशी फलंदाजी करतात ते तन्मय आपल्या संघासाठी. अजून एक चान्स आहे. फलंदाज बाद होतोय. काहीसा न समजणारा चेंडू पल्लव यांचा.
2 चेंडू आणि 14 धावांची गरज. उत्कृष्ट अशी बॅटिंग केली ती तन्मय आणि सलग 2 चेंडूवरती 2 षटकार लगावले होते. पल्लव उत्कृष्ट असा अष्टपैलू खेळाडू. पुन्हा एकदा पल्लव. फलंदाज बाद होतो महेश. 0 धावावरती गोल्डन डकचा शिकार होतो तो महेश. अतुल एक चेंडू आणि 14 धावा. चांगला पर्यंत ठेवलेला चेंडू. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण सौरभ यांच्याकडून. षटक संपते. योगेश खावडकर कुठे असतील